नमस्कार मंडळी. ना पिझ्झा, ना बर्गर, ना समोसा, ना वडा. मुलांना बाहेरचं अनहेल्दी खाऊ देण्यापेक्षा घरीच असा झटपट पदार्थ तुम्ही बनवू शकता. आणि हा पदार्थ एकदा मुलं खाल्ली की आठवड्यामधून 3 ते 4 वेळा नक्की बनवायला सांगतील, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. हा पदार्थ बनवायला जास्त वेळसुद्धा लागणार नाही आणि घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. लहानच काय मोठे देखील हा नाश्ता आवडीने खातील आणि डब्याला सुद्धा घेऊन जातील. तर मंडळी, इथे ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी जाड पोहे घ्यायचे आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवायची आहे आणि त्याच्यानेच आपल्याला लागणारे साहित्यांचं माप घ्यायचं आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी अजिबात चुकत नाही, याची मी 100% खात्री देतो. आणि तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. आता ह्या पोह्यांना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जो काही ह्याच्यामधला स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे. धूळ माती वगैरे सर्व निघून जायला पाहिजे. पोहे घेताना निवडून घ्या. त्याच्यामधले भाजके पोहे आपल्याला म्हणजे जास्त भाजलेले असतात पोहे, भट्टीमध्ये एकदम काळे पडलेले असतात, ते काढून टाकायचे आहेत आणि ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पोह्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामधलं संपूर्ण पाणी मी काढून टाकलेलं आहे. आणि पोहे चांगल्या प्रकारे नरमसुद्धा झाले आहेत बरं का. आता या पोह्याला आपल्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतले होते त्याच वाटीने इथे आपल्याला 1.5 वाटी बारीक रवा पाहिजे, किंवा जाड रवा घेतलं तरी काही हरकत नाही, कारण की आपण ह्याला वाटून बॅटरच बनवून घेणार आहोत. म्हणून पोह्याच्या बाइंडिंगसाठी आपल्याला माप परफेक्ट पाहिजे. अर्धी वाटी पोह्यासाठी 1.5 वाटी आपल्याला रवा पाहिजे. ही झाली 1 वाटी, ही झाली अर्धी वाटी. तुम्ही वाटलंच तर 1 वाटी पोहे आणि 1 वाटी रवा वापरलं तरी काही हरकत नाही. आता ह्याच वाटीने अर्धी वाटी मी दही वापरत आहे. दही जास्त आंबट नाही आहे मंडळी, म्हणून मी इथे अर्धी वाटी दही वापरत आहे. तुम्ही जास्त आंबट दही वापरत असाल तर 2 चमचे दही वापरू शकता, किंवा तुम्हाला दही वापरायचं नसेल तर 1 ते 2 लिंबाचा रस वापरू शकता. दही किंवा लिंबू वापरल्याने बॅटरला आंबूस चव येते आणि टेस्टला एकदम बेस्ट होतं. म्हणून इथे तुम्हाला दही किंवा लिंबू वापरायचं आहे. दोन्ही जिन्नस नाही वापरायचे असेल तर काही हरकत नाही, पण चव चांगली येण्यासाठी इथे आपल्याला दही किंवा लिंबू वापरायचं आहे. आता इथे तिखटपणासाठी मी इथे 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चव चांगली येण्यासाठी 1 इंच आलं घेतलेलं आहे. तुम्ही लसूण खात नसाल तर इथे वापरू नका, आणि लसूण तुम्हाला आवडत असेल तर 2 ते 3 पाकळ्या लसूण सुद्धा वापरू शकता. आता इथे आपल्याला या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. मगच ह्याच्यामध्ये आपल्याला पाव वाटी किंवा अर्धी वाटी पाणी वापरून मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवायचं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. आणि बॅटर थोडंसं रवा वाटून घेतलं तरी काही हरकत नाही, जास्त बारीक वाटून घेण्याचीही गरज नाही. पोह्याचं आणि रव्याचं बॅटर वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी आपण पाहू शकता. अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी पाहिजे, घट्टही नाही पाहिजे आणि पातळसुद्धा नाही पाहिजे. आणि एक महत्त्वाची टिप, तुम्ही लिंबू वापरत असाल तर पाण्याचं प्रमाण इथं वाढवू शकता, किंवा दही किंवा लिंबू वापरत नसाल तर पाणी इथे जरा जास्त वापरायचं आहे. आणि अशा टाईपचं तुम्हाला बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकतो. असं 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे आणि खंगाळून घ्यायचं आहे, म्हणजे चिटकलेलं बॅटर पाण्यासोबत बाहेर येईल. आता काय करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि नाश्ता मधून मऊ आणि एकदम लुसलुशीत होण्यासाठी इथे आपल्याला 1 चमचा रिफाइंड तेल वापरायचं आहे. कोणतेही तेल वापरू शकता, फक्त मोहरीचं तेल वापरू नका. मोहरीचं तेल एकदम उग्र असतं, म्हणून तुम्ही कोणतेही तेल वापरू शकता. आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीवसुद्धा करायचं आहे. आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होतं, या बॅटरमध्ये हवा भरली जाणार आणि बॅटर एकदम हलकं फुल होणार. आणि नाश्तामधून जाळीदार तर होणारच, शिवाय एकदम मऊपणा येणार नाश्त्यामध्ये. म्हणून फेटून घेणंही महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा, नाश्ता कसा झालेला आहे. तर मंडळी, 2 ते 3 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घेतल्याने बॅटर मस्त हलकं फुल झालेलं आहे. बॅटरमध्ये अशी हवा भरली गेलेली आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, परफेक्ट आहे. आता काय करायचं, रवा वापरला आहे आपण आणि पोहेसुद्धा वापरलेले आहेत. दोन्ही जिन्नस भिजल्यानंतर चांगल्या प्रकारे सेट होतं आणि रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. त्यासाठी आपल्याला एक 10 मिनिटापर्यंत झाकण लावून ठेवायचं आहे. आता जोपर्यंत बॅटर सेट होतोय त्यासाठी आपण एक खमंग हिरवी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे. सोबतच चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे फुटाणे नसतील तर 1 ते 2 चमचे भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता, किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर सुद्धा वापरू शकता. तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या,
चवीनुसार मीठ, थोडेसे कढीपत्ता आणि चव बॅलन्स राहण्यासाठी इथे अर्धा लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर 1 चमचा दही वापरला तरी चालेल. आता अगोदर ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मगच गरजेनुसार तुम्हाला जसं आवडतं चटणी खायला पातळ किंवा घट्ट तितक्या प्रमाणामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्या. तर पाहू शकता मंडळी, हिरवी चटणी वाटून तयार झालेली आहे आणि मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार पाणी वापरून अशी मस्त खमंग चटणी नाश्त्यासाठी बनवून ठेवायची. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवूत आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. तर मंडळी 5 ते 10 मिनिटं झालेली आहे. झाकण काढायचं आहे आणि एकदा बॅटर चेक करायचं आहे. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. ह्याच्यामध्ये पाणी वापरू नका, कारण की दहीला पाणी सुटतं. तुम्ही दही नाही वापरला असाल तर हलकासा घट्टपणा येणार. मग तुम्ही ह्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी वापरून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. रवा आणि पोहे भिजल्यानंतर जास्त फुलतात आणि पाणी जास्त आटतं, म्हणून इथे आपल्याला पाणी वापरायचं आहे. पण मी पाणी का नाही वापरत आहे, दही वापरल्यामुळे पाणी नाही वापरत आहे. आता काय करायचं आपल्याला, ह्या बॅटरचे आपल्याला 2 भाग करायचा आहे. एखादा भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध्या प्रमाणामध्ये बॅटर काढून घ्यायचं आहे. असं का करायचं आहे ते लगेच तुम्हाला कळेल, व्हिडिओ पूर्ण पहा. आता या एका भागामध्ये आपल्याला अर्धा पॅकेट फक्त इनो टाकायचं आहे, पूर्ण नाही टाकायचं आहे. अर्धा पॅकेट टाकायचं आहे आणि अर्धा उरवून ठेवायचा आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला एक अर्धा चमचा पाणी टाकायचं आहे, इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होण्यासाठी. आणि चांगल्या प्रकारे हलक्या हाताने ढवळून घ्यायचं आहे. इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालं की मोठ्या अशा प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. प्लेटला खालच्या बाजूला चांगल्या प्रकारे तेलने ग्रीस करून घ्या, किंवा एखाद्या स्टीमरमध्ये तुम्ही हे बॅटर काढून घेतलं तरी काही हरकत नाही. आणि ह्या प्लेटला थोडंसं टॅप करायचं आहे. बॅटर चांगल्या प्रकारे पसरेल सुद्धा आणि मोकळी हवा निघून जाईल. इनो टाकल्यानंतर इथे आपल्याला जास्त वेळ लावायचा नाही. आता इथे मी अगोदरच पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. कढाईमध्ये पाणी घेतलेलं आहे 2 ग्लास, आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर कोणतीही पसरटवाटी ठेवलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बॅटरने भरलेली प्लेट ठेवायची आहे, म्हणजे अर्धी झालेली प्लेट. झाकण लावायचं आहे. 4 ते 5 मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून स्टीम करून घ्यायचा आहे. आता नाश्ता स्टीम होतोय तोपर्यंत आपण नाश्त्यासाठी स्टफिंग बनवून घेऊ, म्हणजेच की सारण बनवून घेऊ. इथे मी 4 ते 5 लहान साईजचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. या उकडलेल्या बटाट्याला आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याला किसून सुद्धा घेऊ शकता. फक्त बटाट्याचे मोठे मोठे चंक्स राहायला नाही पाहिजे, ह्या गोष्टीची काळजी घ्या. तर मंडळी पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला बटाटे चांगल्या प्रकारे मॅश करून घ्यायचे आहे. अजिबात ह्याच्यामध्ये गाठी राहायला नाही पाहिजे. आता या सारणची चव वाढण्यासाठी काही आपल्याला फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत. तर सर्वप्रथम मी इथे पाव चमचा हळद पावडर वापरत आहे. तिखटपणासाठी व रंग चांगला येण्यासाठी इथे मी 1 चमचा लाल तिखट वापरत आहे, किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा आमचूर पावडर, किंवा तुम्ही चाट मसाला वापरला तरी चालेल. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर अर्धा चमचा काळं मीठ वापरायचं आहे, चव चांगली येते. आणि इथे सारणची चव दुपटीने वाढण्यासाठी 1 चमचा मिक्स हब वापरत आहे. तुमच्याकडे मिक्स हब नसेल तर 1 चमचा चिली फ्लेक्स वापरलं तरी चालेल, पण पिझ्झा सारखी चव येण्यासाठी मिक्स हब वापरा. नाश्त्याची चव चटपटीत येण्यासाठी इथे मी अर्धा लिंबाचा रस पिळून टाकत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही वापरायचं असेल तर काही हरकत नाही. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकल्यावर ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून टाकायचं आहे. तर मंडळी पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला एकदम चटपटीत सारण तयार करून घ्यायचं आहे. असं सारण तयार झालं की थोड्या वेळ आपण याला बाजूला ठेवू. बरोबर 4 ते 5 मिनिटं झालेली आहे. झाकण काढायचं आहे. मंडळी पाहू शकता, मस्त बॅटर फुगलेलं आहे आणि परफेक्ट वाफलेलं आहे, म्हणजेच की 70% वाफवून घ्यायचं आहे. आता काय करायचं, या प्लेटला काढायचं आहे आणि चांगल्या प्रकारे अगोदर याला थंड करून घ्यायचं आहे. प्लेट चांगल्या प्रकारे थंड झालं की ह्याच्यावर आपल्याला हिरवी चटणी पसरून घ्यायची आहे. तुम्ही लहान मुलांसाठी स्पेशली हा नाश्ता बनवत असाल तर ह्याच्यावर तुम्ही पिझ्झा सॉस पसरवू शकता, शेजवान चटणी पसरवू शकता, किंवा टॅमॅटो केचप पसरवून घेतलं तरी चालेल. असं हिरव्या चटणीला पसरून घेतलं की आता याच्यावर आपल्याला बनवून ठेवलेलं बटाट्याचं सारण पसरून घ्यायचं आहे. आणि जाड थर पसरवायचं नाही बरं का, एकदम पातळ थर पसरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मंडळी, असं आपल्याला एकदम पातळ थर या बटाट्याचं सारणचं पसरून घ्यायचं आहे. आणि ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. आता उरलेल्या बॅटरमध्ये उरलेला इनोचं पॅकेट आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी ह्याच्यावरनं असं वरून टाकायचं आहे, इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होण्यासाठी. इनो बॅटरमध्ये ॲक्टिव्ह झालं की आता हे बॅटर आपल्याला या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुमची प्लेट लहान असेल तर जे खालचं थर आपण बॅटरचं भरलं आहे ना, त्याच्यामध्ये कमी प्रमाणामध्ये बॅटर भरलं तरी काही हरकत नाही. आता या बॅटरला आपल्याला हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. असं प्लेटलाच थोडंसं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटर एकदम कानाकोपऱ्यापर्यंत पसरेल. हळूवारपणे या कढाईमध्ये आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. मध्यभागी सेंटरला करायचं आहे
झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि 10 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. तर मंडळी बरोबर 10 मिनिटं झालेली आहे. झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता वरचं बॅटर किती जास्त प्रमाणामध्ये वाफलेलं आहे. एखादा चाकू घ्या आणि चेक करा बॅटर परफेक्ट वाफलं गेलं आहे की नाही. चाकूला अजिबात ओलं बॅटर चिटकत नाही, म्हणजे परफेक्ट हे वाफलं गेलेलं आहे. आता ह्या प्लेटला काढा, चांगलं व्यवस्थित ह्याला थंड करून घ्या. तर मंडळी प्लेट चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला याची कडं मोकळी करून घ्यायची आहे. मी अगोदरच कडं मोकळी करून घेतलेली आहे प्लेट थंड झाल्यावर. आता चाकू घ्यायचा आहे आणि याला पिझ्झा सारखा आकार द्यायचा आहे. आपण बाजारामधून पिझ्झा आणतो ना, त्याचा आकार कसा असतो तसाचा तसाच देऊ शकता तुम्ही. वाटलं तर ट्रायंग्युलर शेप देऊ शकता. तर मंडळी पाहू शकता परफेक्ट हे कापलं गेलेलं आहे, कारण की परफेक्ट वाफलं गेलेलं आहे. ह्याला आकार देण्या अगोदर डिमोल्ड करायचं नाही, ह्याला आकार दिल्यानंतरच डिमोल्ड करायचं बरं का. नाहीतर भरपूर जण काय करतात, आकार देण्या अगोदरच डिमोल्ड केलं की चुकायचे जास्त चान्सेस असतात. आता काय करायचं, हळुवारपणे असं उलटणमध्ये टाकायचं आहे आणि हळुवारपणे ह्याला उचलून घ्यायचं आहे. पाहू शकता जबरदस्त असा आकार निघालेला आहे एखाद्या पिझ्झा प्रमाणे, आणि कोटिंग ही एकदम परफेक्ट झालेली आहे. अशाच पद्धतीने अगोदर ह्याला डिमोल्ड करायचं आहे. तुम्ही वाटलं सर ह्याला असंच खाऊ शकता एखाद्या चटणी बरोबर, पिझ्झा सॉस बरोबर किंवा टॅमॅटो केचप बरोबर, पण ह्याची फायनल टच बाकी आहे, ज्याच्याने ह्या रेसिपीची चव दुपटीने वाढेल. तर मंडळी तुम्हाला हा नाश्ता जास्त टेस्टी बनवायचा असेल तर तव्याला किंवा नॉनस्टिक कढाईला अर्धा ते 1 चमचा तूप लावून घ्या. बटर सुद्धा लावलं तरी चालेल, तेल लावू नका, तेलाने इतकी चांगली चव येणार नाही. बटर किंवा तूप लावायचं आहे. तवा चांगल्या प्रकारे गरम झाला की ह्याच्यावरती आपल्याला एक एक करून हा नाश्ता ठेवायचा आहे. जितकं ह्या तव्यावर बसेल तितका नाश्ता ठेवायचा आहे. दोन्ही बाजूने मस्त असा लाल रंग येईपर्यंत, कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसला आपल्याला मंद ठेवायचा आहे बरं का. फास्ट ठेवला तर करपू शकतं आणि टेस्ट पूर्ण बिघडून जाईल, म्हणून ह्याला मंद आचेवर उलटून पालटून भाजून घ्या. तर मंडळी आपण पाहू शकता ह्याचा रंग किती एकदम जबरदस्त आलेला आहे. वरतून लाल रंग आणि कुरकुरीतपणा आलेला आहे बरं का. मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. 2 मिनिटं एका बाजूने, 2 मिनिटं एका बाजूने. आता ह्या नाश्त्याला उचलायचं आहे, सर्विंग प्लेट मध्ये काढून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने बाकीचे नाश्ते आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. मंडळी मुलांना बाहेरचं खराब तेलामध्ये बनवून दिलेलं अन्न खाऊ द्यायचं नसतील तर इडली, डोसा, बर्गर ह्यापेक्षा जबरदस्त असा नाश्ता हा तुम्ही अर्धा चमचा तुपामध्ये भाजलेला असा घरच्या घरी पौष्टिक नाश्ता बनवून तरी पहा. मुलं पिझ्झा आणि बर्गर खाणं विसरून जातील इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. पाहू शकता बाहेरून किती कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मधून एकदम कापसासारखा मऊ. असा नाश्ता मुलांनी एकदा खाल्ला की आठवड्यामधून 4 वेळा नक्की बनवतील. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये.